एसटी वर्कशॉपमधून चोरी गेलेले भंगार साहित्य जप्त. बुलढाणा शहरातील मलकापूर रोडवरील राज्य परिवहन महामंडळाच्या विभागीय कार्यशाळेमध्ये 9 सप्टेंबरच्या रात्री अज्ञात व्यक्तीने भंगार साहित्य लंपास केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पोलिसांना तपासात हे साहित्य आठवडी बाजारातील भंगार विक्रेते मनोज पाताल बन्सी यांच्या भंगारच्या दुकानावर विकत असताना एक व्यक्ती दिसून आला. त्याला शिताफीने ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने 40 किलो अल्युमिनियम ज्यांची किंमत अंदाजे 6,000 रुपये असा मुद्देमाल लंपास केल्याची कबुली दिली असून अक्षय दिगंबर गवारगुरु असे आरोपीचे नाव आहे.